कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता विष्णू कोळगेकर. सुरक्षतेच्या दृष्टीन पूर्वतयारी म्हण कारवारात मॉक ड्रिलाक सुरुवात. कारवार तालुक्यात अनेक प्रकारचे केंद्र सरकारालय आणि राज्य सरकारालय प्रकल्प असून तेच्या सुरक्षतेच्या दृष्टीन युद्धासारख्या कठीण वेळार तेजी प्रसंगावधानाची तालीम म्हण मॉक ड्रिल करून आज सार्वजनिकांक माहिती दिली. जिल्ह्याच्या कारवार तालुक्यात 6 जाग्यार हे मॉक ड्रिल केले. या मॉक ड्रिलात बेणगा आदित्य बिर्ला वसतिगृहाचेर बॉम्ब पडिल्ल्याची आणि तेजी उपाययोजना म्हण घरात अडकून आशिल्ल्या जखमीक रक्षण करचे. कारवारच्या कैगाव, हट्टूरगाव, मुदगाव, अमदळी, कारवार शहरात हे मॉक ड्रिल तालीम केली. हेतूंत उज्याचो प्रसंग, समुद्र किनाऱ्यावेल्यान सार्वजनिकांक स्थळांतर, ब्लॅकआउट, धरणाच्या उदक जास्त सोडल्यार सार्वजनिकांक स्थलांतर करचे हे तुर्त प्रशिक्षण सरकारी कर्मचाऱ्यांबरोबर सार्वजनिकांक दिवन हे मॉक ड्रिल यशस्वी केले. या कार्यक्रमात पोलीस, अग्निशामक दळ, NDRF खात्याचे अधिकारी हजर असून हजारांशी इतर विविध खात्याचे कर्मचारी भाग घेयलो. कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर, शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना. त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. संपर्क नंबर 9082431025. कारवारच्या माजाळीची सुपुत्री कुमारी सलोनी संजय सावंत हेमका पुण्याच्या युनिव्हर्सिटीत भांगरा पदक. कारवार तालुक्याच्या माजाळी सावंतवाडा गावचे मूळ रहिवासी, सध्या वास्तव्य महाराष्ट्र पुणा, श्रीमती चेतना आणि श्री संजय सदाशिव सावंत हेमगेली सुपुत्री कुमारी सलोनी संजय सावंत हेमी महाराष्ट्र राज्याच्या पुणा MIT ADT युनिव्हर्सिटीतल्यान BTech कॉम्प्युटर सायन्स आणि इंजिनिअरिंगात पुण्यात पहिल नंबर येऊन गोल्ड मेडल मिळवला. कारवार माजाळीच्या विद्यार्थीपैकी हेमी मिळविले हे पहिले गोल्ड मेडल असून
या साहसाबद्दल सलोनीले आईबाप, चेतना आणि संजय सावंत, काका हरिचंद्र उत्तम सावंत, गजानन उत्तम सावंत, आपतेष्ट, मित्रमंडळी, सावंत कुटुंबीय आणि परिवारान कुमारी सलोनी हेमका अभिनंदन आणि भविष्यात पुढल्या वाटचालीक शुभेच्छा व्यक्त केला। तसेच शिक्षण क्षेत्रात भांगरा पदक घेऊन गावचे नाव उज्ज्वल केल्याबद्दल गाववाल्यान सलोनी हेमगेलो कौतुकाचा वर्षाव केला असे प्रसार माध्यमांक कळयला। कारवारच्या खारगाव वैलवाडाच्या श्री देवती देवस्थानाचो कलश प्रतिष्ठापन आणि उद्घाटन कार्यक्रम भक्तिभावान साजरो जालो। कारवारच्या खारगाव वैलवाडात जागृत देवी श्री देवती देवील्या देवस्थानाचो शिखर कलश प्रतिष्ठापन आणि उद्घाटन कार्यक्रम आयतवार तारीख 11 मे 2025 दिसा मोठ्या उत्साहान आणि भक्तिभावान जालो। 18 ग्रामाची रक्षक आशिल्ली श्री देवती आयिल्ल्या या धार्मिक कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 8:30 वाजताना वाद्याच्या गजरात आणि भक्ताल्या हजेरीत शिखर कलशाची मिरवणूक स्थानिक श्री निराकार देव, श्री महासती आणि श्री ब्रह्मदेवस्थान या उपदेवालया प्रांगणातल्यान धार्मिक विधीप्रमाणे मिरवणूक काढून अखेर श्री देवती देवील्या आवरणात आगमन जावन धार्मिक विधिविधानान शिखर कलश प्रतिष्ठापनाचो श्रीमती रीना आणि श्री विठोबा शेठ हेमगेल्या यजमानाखाला कार्यक्रम जालो। नंतर महापूजा, तीर्थप्रसाद, अन्नसंतर्पणाचो कार्यक्रम जालो। सांजेर 5 वाजताना हरिभक्त पारायण श्री भाऊ नाईक कुडाळ महाराष्ट्र हेमगेले सुरेल आणि सुश्राव्य असे कीर्तन सादर केले। गंगाधरा जयशंकरा गंगाधरा गौरी हरा गिरिजावरा विपदाहरा शशि शेखरा जयशंकरा विषप्राशुनी जगतासया विषप्राशुनी जगता अठरा ग्रामाच्या या देवती देवील्या उत्सवाक भक्तान अलोट अशी गर्दी करून आपल्या जागृत देवीली भक्ती दाखवून दिल्ली दिसून येताली। हो धार्मिक कार्यक्रम यशस्वी करूक सहकार्य केल्ल्या सगळ्या भक्तांक देवस्थान जीर्णोद्धार समितीचे अध्यक्ष श्री दत्तात्रय भास्कर नाईक हे मी आभार व्यक्त केला। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार।
तुमगेले गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार। एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंहा मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। अमृता क्रिकेट अकादमी सादर करता क्रिकेट समर कॅम्प 2025 6 वर्सां सकयल्या सगळ्या चल्या आणि चलीसाठी। हिंगा तुमका नेट प्रॅक्टिस, बॉलिंग, बॅटिंग, फील्डिंग, इंडिव्हिज्युअल व्हिडिओ एनालिसिस, मेंटल टफनेस कोचिंग, मॅच प्रॅक्टिस आणि टुर्नामेंट प्रॅक्टिस मेळटले। वेळ सकाळी 8 ते 9:30 आणि सांजेर 4 ते 5:30 पर्यंत। पैसेला नेवच्या भुरग्याक चार्जेबल वाहतूक सुविधा असतली। बरे खेळच्या भुरग्याक हुबळी, मंगळूर, बेंगळूर या जाग्यार लीग मॅच खेळच्याक अवकाश मेळटलो। आवड आशिल्ल्या भुरग्यांनो 9535144838 किंवा 8792018272 ह्या नंबराचेर संपर्क करचे, नातर अमृता विद्यालयम सदाशिवगडच्या ऑफिसात येऊन रजिस्टर करचे। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।